नेक्स्ट डे आमचा स्टे होता दुलियाजान इथे. तिथे आम्ही वेखच टी ला भेट दिली. हे काका चहाच्या शेतीपासून त्याचं रोलिंग, ड्राईंग, पॅकिंग सगळं हेच बघतात. चहासाठी लागणारे सगळे इक्विपमेंट, ओव्हन सगळं त्यांनी स्वतःच बनवलेलं आहे. ही आहे तिथली चहाची शेती आणि त्यांचा घरचा परिसर. नंतर त्यांनी आम्हाला ग्रीन टी टेस्ट करायला दिली. आसामीज लोक सहसा जेवण झालं किंवा चहा पिल्यावर सुपारी खातात, ती पण फर्मेंट केलेली. त्या दिवसाची आठवण म्हणून हा फोटो. आसामला लवकरच अंधार होतो म्हणून आम्ही लवकरच घरी गेलो. संध्याकाळी दिवाळी सेलिब्रेशन निमित्ताने क्लब मध्ये प्रोग्राम होता म्हणून छायांक रेडी झाला. तिथे सगळ्यांनी फोटोज काढले. मग मी पण माझा मॅन्डेटरी पिक काढला अँड नंतर छान डान्स प्रोग्राम एन्जॉय करून नंतर घरी जाऊन झोपी गेलो. Stay tuned for next video.